लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची महाराष्ट्रातली पहिली सभा उद्या पार पडणार आहे. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारासाठी खुद्द पंतप्रधान चंद्रपुरातील मोरवा विमानतळाच्या मैदानावर ही सभा घेत आहेत. पहिल्यांदाच पंतप्रधानांच्या उपस्थितीत महायुतीचा मेळावा होत असल्यामुळे महायुतीकडून जोरदार तयारी करण्यात येते. शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी नाशिक लोकसभेच्या जागेवर दावा ठोकलेला आहे. हेमंत गोडसे यांनी फॉर्म भरला तेव्हाच त्यांचा विजय निश्चित झाला, त्यामुळे ती जागा का सोडावी असा सवाल त्यांनी विचारला. संभाजीनगरची जागा पारंपरिक आहे तर पालघर आणि रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी आम्ही आग्रही आहोत असंही ते म्हणाले. शिवसेनेनं आग्रह धरल्यामुळे आता राष्ट्रवादी आणि शिवसेनेत रस्सीखेच सुरू आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या निवडणूक प्रचारार्थ अमरावतीमध्ये रॅली काढण्यात आली. डोअर टू डोअर प्रचार करण्याच्या हेतून ही रॅली काढण्यात आली. यावेळेस मोठा शक्ती अमृत नोनी आर्थो प्लस ये एक प्रूव्हन फॉर्म्युला. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है. दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी आर्थो प्लस. प्रदर्शन करण्यात आलं आणि या रॅलीत महाविकास आघाडीचे सगळे नेते एकत्र पाहायला मिळाले. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. महायुतीकडून बाबूराव पाटील कोहळीकर, महाविकास आघाडीकडून नागेश आष्टीकर आणि वंचितकडून डॉक्टर बी डी चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. बी डी चव्हाणांना शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळत असल्यामुळे त्यांनी वंचितमधून उमेदवारी घेतली आहे. त्यामुळे या ठिकाणी शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक अशीच लढत होईल. संजय राऊतांनी जळगावची लोकसभा वाचवा, मंत्री गिरीश महाजनांना जागा दाखवा असं आवाहन शिवसैनिकांना केलं. त्यावर मंत्री गिरीश महाजनांनी राऊतांना सडेतोड उत्तर दिलंय. मी तुमच्यासारखा घरकोंबडा नेता नाही. घरात बसायचं आणि बडबड करायची मी बाग देणारा कोंबडा आहे आणि मी फील्डवरचा कार्यकर्ता आहे असा टोलाच त्यांनी लगावला. एकनाथ खडसे भाजपच्या वाटेवर असले तरीही त्यांच्या कन्या रोहिणी खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासंबंधीचं ट्विट त्यांनी केलं आहे. त्यामुळे चर्चांनाही आता उधाण आलं आहे.